वनकुटे गावचे लोकनियुक्त सरपंच राहुल झावरे यांच्या विरोधामध्ये शुक्रवारी पारनेर पोलीस ठाण्यामध्ये मिनीनाथ सूर्यभान बर्डे यांनी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान यामध्ये सरपंच राहुल झावरे यांनी जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप मिनीनाथ बर्डे यांनी तक्रारीमध्ये केला आहे. पाहुयात मिनीनाथ बर्डे काय म्हणतात. माझं नाव मिनीनाथ सूर्यभान बर्डे राहणार तास आमची असणारी ग्रामपंचायत वनकुटे आहे. तासपासून एक 8 किलोमीटर अंतराव आहे. त्याच्यासाठी मी सरपंच साहेबाकडे एक ठराव मागण्यासाठी गेलो होतो, कारण की आम्हाला देवीचा सभामंडप आलेला होता. म्हणून सरपंच साहेबाला म्हणलं, सरपंच साहेब आम्हाला तुमचा ठराव द्या. सरपंच साहेबांनी ठराव तर नाही दिला, पण वरून मला सांगितलं का रे बिलट्या, तुला कशा पाहिजे सभामंडपाला ठराव पाहिजे नाही देणार, तुला काय करायचे ते कर माझ्यावर. मी तरी पण मी विनंती करून तरी सरपंच साहेबांनी मला नकार दिला. तरी मी सांगितलं, सरपंच साहेब आमच्या देवीला कुठून काहीतरी येत असताना तुमच्या मी विनंती करतो का मला काही करा पण तुमचा ठराव द्या. त्याने सांगितलं, तुला कार्य बिलता तुला सांगितलं एकदा कळत नाही का. एवढे बोलून मला त्याने गळपट्टी धरून मला मारहाण केली. याच्यावर आमच्या समाजावर असा अन्याय होत असेल तर याला कारण कोण. जर आम्हाला एखाद्याला कचातील काही झालं तर जबाबदारी कोण घेणार. आमची एक आदिवासांची अशी दुर्दैस होईल म्हणून असं वाटत नव्हतं, म्हणून आमच्या लोकांनी याला सरपंच बनवलेलं आहे. 10/9/2021 रोजी पारनेर तालुक्यामध्ये एक अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. म्हणजे वनकुटे येथील एक भिल्ल समाजाचा तरुण व एक कार्यकर्ता, एकलव्य संघटनेचा कार्यकर्ता हा वनकुटे येथील सरपंच राहुल झावरे यांच्याकडे गेला होता. तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी एक समाज मंदिर सभामंडप मंजूर करून आणलेला आहे आणि तो बांधण्यासाठी त्याला ग्रामपंचायतीचा ठराव लागत होता. तो ठराव आणण्यासाठी हा भुरू उर्फ मिनीनाथ बर्डे हा त्याच्याकडे गेला असता राहुल झावरेने त्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून, जातीवाचक शिवीगाळ करून हाताने जबर मारहाण केलेली. तरी त्या संदर्भात आम्ही पारनेर पोलीस स्टेशन येथे त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. हा राहुल झावरे म्हणजे हा पारनेर तालुक्यातील एक सर्वात मोठा गुंड आहे. याच्यावरती आत्तापर्यंत कमीत कमी 7 ते 8 गुन्हे दाखल आहेत आणि हा इथून पुढेही अशा स्वरूपाचे गुन्हे करण्याची शक्यता आहे. तरी माझे माननीय एस पी साहेबांना सांगणे की याची सखोल चौकशी करून याच्यावरती या राहुल झावरेवरती योग्य ती कारवाई करावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर.